खाताना तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास कोण देत असेल तर ती लहान मुलं देतात. अशी लाळ गळत बघत असतात आपल्याकडे. हे बरं आहे का म्हणजे एखाद्याला असं खाताना ऑकवर्ड वगैरे करणं. आणि हे काय आहे म्हणून त्यांच्या आईकडे बघावं तर ती लाळ गळत बघत असते. म्हणजे तरी ही परवडली जी निदान गप्प बसलेली असतात. ती काही असतात नाही का हट्टी, मम्मी मला ते पाहिजे. आपण हे लहान मूल म्हणून देतो नाही का असं. तर मी एकदा हात पुढे केला तर त्याची आई काय म्हणाली, नाही नाही ते शी आहे ते नाही खायचं.